Join Cell Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparations for class 8 to 12. Register for Stellar Talent Search exam for class 7 to 12. Admissions are now open for class 8 to 12. We have study centers at Margaon, Vasco and Porvorim. कळसा भांडुरा प्रकल्प जाल्यार खानापूर तालुक्यात पावसात बुट्टी मारतली म्हूण थंयच्या महाराष्ट्र एकीकरण समितीचो दावो। कर्नाटकाचे वेंचणुकेत गोयच्या बीजेपी फुडाऱ्यांचो खानापुरात मुख्यमंत्र्याच्या घरकान्नीचो प्रचार पळोवन हे कसले राजकारण काय म्हूण समितीक प्रश्न। मुख्यमंत्री प्रमोद सावंत गोयचे वटेन काय कर्नाटका वटेन समितीचो प्रश्न। इथले मुख्यमंत्री निवडणूक आहे म्हणून सांगतात की आम्ही आता पाणी वळवणार आहे, आम्हाला परमिशन मिळाले म्हणून, आणि गोव्याचे मुख्यमंत्री गप्प बसले कारण दोन्हीकडचे भाजप आहेत आणि काँग्रेसवाले त्याच्यामध्ये आता तिथली मतं मिळवण्यासाठी म्हणून काँग्रेसवाले तेच बोलत आहेत। इथं भारतीय जनता पक्षाची ही नीती आहे की कर्नाटकातल्या लोकांना गोव्याच्या निवडणुकीला घेऊन वापरलंय। आता गोव्याच्या लोकांना गोव्याच्या मुख्यमंत्र्यांचा प्रोग्राम दिला की स्विमिंगसाठी तुम्ही तालुक्यातली मतदारसंघात प्रचार करा आणि भाजप निवडून आणा म्हणून, पण ह्या भाजपनं गोव्याचं पाणी पळवलंय त्याबद्दल गोव्याचे मुख्य चकाशब्द बोलत नाही आणि इतर लोकांना वेगळं सांगतात। म्हणजे तिथल्या गोव्याच्या लोकांची फसवणूक आहे आणि कर्नाटकाच्या लोकांची फसवणूक आहे। तुम्ही कशा कुठलं का राजकारण करताय? समाजाचं का लोकांचं राजकारण तुमचं नाही आहे, फक्त सत्तेचं राजकारण तुम्ही करताय। मादई प्रकल्प झाला तर खानापूर तालुक्याला तर फार मोठा धोका आहे, त्याचबरोबर गोव्याला सुद्धा धोका आहे। खानापूर तालुक्याला पुराचा तडाखा बसणार आहे कारण गेल्या 3 वर्षात महापुरानं खानापूर तालुक्याला फार वेढून घेतलेलं होतं आणि त्यामुळे प्रचंड शेतीचं सुद्धा नुकसान झालेलं होतं। भाजपचा अजेंडा काय, भाजपचा जाहीरनामा काय आहे की जे मादई प्रकल्पाचं जे पाणी आहे म्हणजे कळसा भांडुराचं ते पाणी आम्ही कर्नाटकाला मिळवण्याचं अभिवचन त्यांनी जाहीरनाम्यात दिलेलं आहे आणि प्रमोद सावंतांनी आपल्या पत्नीला इथं प्रचारला पाठवलेला आहे। त्या जाहीरनाम्यात जे महाराष्ट्र गोवा सरकारच्या विरोधात जे भूमिका आहे जाहीरनाम्याची, तरी सुद्धा प्रमोद सावंतांनी आपल्या पत्नीला इथं प्रचारासाठी पाठवलेलं आहे। मला नक्की समजत नाही की प्रमोद सावंत हे गोव्याच्या जनतेच्या बाजूने आहेत की कर्नाटकाच्या बाजूने आहेत। हे वटेन सेव गोवा सेव म्हादयवाल्यांक गोयच्या बीजेपी फुडाऱ्यांची कर्नाटकातली प्रचार मोहीम कोत्र केल्या। कर्नाटक म्हादय व्हरूंक पेटला असताना हे कितें चल्ला काय म्हूण प्रश्न। तुमकां पार्टी व्हडली देन गोंय, तुमकां पार्टी व्हडली देन गोंयचे लोक, त्या गोंयची मुखार येदी व्हडली हावळ आसतना म्हादय जर आमची जर गेली जर जायत जाल्यार गोंयची मुखार जे प्रश्न उभे जातले ते सगळे चित्र सगळे गोंयकारांक खबर आसा। कर्नाटका बीजेपी सरकारान डायरेक्टली सांगिल्ले आसतना की आम्ही कळसा भांडुरा बाकीचे मागीर हे सगळे नाला बांधतले, बंधारे घालतले, डॅम बांधतले म्हण, तरी आसतना तांकां वॉर्न करून सुद्धा तांकां शिटकावणी दिवन सुद्धा हे जे बीजेपीचे कर्नाटका भितर गेला पळय ताजो आमी एकमुखान निषेध करतात। आता पार्लिमेंटाचे इलेक्शन वूड बी द टेस्ट गोयच्या लोकांची म्हादय तुमकां जाय का म्हादय आमी कर्नाटका दितली म्हणटी। प्रुडंटा खातीर खानापूरच्यान प्रमोद फोंडे आनी मडगांवच्यान सावयो डायस।